नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। अवजड वाहतुकीची तोडली कमान। कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलीनीकरण करा, सुनील तटकरेंची मागणी। वाढदिवसानिमित्त मनीष तळवींचं नितेश राणेंनी केलं भरभरून कौतुक। आता पाहूया सविस्तर बातम्या। बांदाखालची सटमटवाड इथं गुरुवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास 5 फुटी मगर रस्त्यावर असल्याचं निदर्शनास आलं। यावेळी वन विभागाला याची कल्पना देताच वन विभाग घटनास्थळी दाखल झालं। ग्रामस्थांच्या सहाय्याने मगरीला पकडण्यात आलं। जवळच्या नदीत तिला सोडून जीवदान दिलं। महायुतीवरून भाजपात दुमत पाहायला मिळत आहे। सावंतवाडीसाठी माजी आमदार राजन तेली आणि भाजप नेते आग्रही आहेत, तर भाजप जिल्हाध्यक्ष महायुती कायम आहे, निर्णय नेते घेतील असं सांगतात। त्यामुळे महायुतीवरून भाजपात दुमत पाहायला मिळत आहे। माझ्याबद्दल बोलताना सांभाळून बोला, माझी शेवटची तुम्हाला विनंती आहे। या ठिकाणी मी कधी कोणाला चिडत नाही, मी कधी कोणाचं वाईट केलेलं नाही। काय शेवटी माझ्यावर पण संस्कार तुम्ही संस्कार मला सांगायला लागतात, आम्ही प्रतितून दाखवतो। तुम्ही अशा गोष्टी बोलू नका। मागचे सगळे आहेत, राणे साहेबांना काय बोललात, कोणाकोणाला काय बोललात, सगळं आता निवडणुकीकडे येणार आहे सगळं पुढे। त्यामुळे तुम्हाला जर काय उभं राहायचं तर तुमच्या पार्टीकडे मागा, माझ्या पार्टीकडे मी सांगणार।
ही सीट भारतीय जनता पक्षाची ताकद आहे, भारतीय जनता पक्षाला सोडा. माझं सांगणं आहे पक्षाला, पक्ष मानेल, पक्ष सांगेल नाही बाबा असं करायचं म्हणून. तुम्ही माझ्यावर कारवाई, तुम्ही कोण कारवाई माझ्यावर करणार आहे? तुमचा काय संबंध माझ्या पार्टीशी? तुम्हीच म्हणत होता ना की इथे भारतीय जनता पक्षाचं काय नाही म्हणून नगरपालिकेच्या 2014च्या निवडणुकीला. आता तुम्हाला भारतीय जनता काय लागली? आणि माझं तुमच्या सगळ्यांच्या समोर माझं एक आव्हान आहे, त्यांना विनंती आहे की चल पक्षाचे हे बाजूला ठेवा, राहूया आमने सामने. माझ्या पक्षाने मला जर संधी दिली तर बघूया कोण पुढे जातो. आणि कार्यकर्ते कोणती भूमिका मांडू शकतात, निर्णय त्याचा महायुतीतले किंवा आमचे वरिष्ठ पदाधिकारी घेतील. आणि 100% याचा अर्थ असा आहे की निवडणुकीपुरताच आम्ही हा शब्द वापरत नाही, तर संघटन दृष्ट्या 100% म्हणजे आपली संघटना परिपूर्ण असायला पाहिजे. संघटनेचा प्रमुख म्हणून कार्यकर्त्यांची जी भूमिका राहील त्या भूमिकेला पाठिंबा देणं आणि ती भूमिका योग्य ठिकाणी मांडणं हे माझं काम आहे, समन्वयाचं काम आहे. तशी मी भूमिका मांडेन कार्यकर्त्यांची. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, उभाटा शिवसेना आणि काँग्रेस या तिन्ही पक्षात जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. त्यामुळे इंडिया आघाडी कोणत्या पक्षाला उमेदवारी देणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलंय. नेते मंडळी सक्षम आहेत याच्यावर निर्णय घेण्यासाठी आणि ते ठरवतील ना आपण काम करायचं, बरोबर ना? वरती ठरेल ना. तर एवढे सगळे दिग्गज कशाला बसले की नाही, पण हे नेत्यांनी सांगावं, नेत्यांनी बोलावं ना, नेते सांगतील ना. प्रत्येक कार्यकर्त्यांना आदेश देण्याचे त्यांचे अधिकार आहेत आणि त्यामुळे हे काही एवढं विशेष नाही आहे. एक लक्षात घ्या, प्रत्येक पक्षाला आपलं हक्क आहे, अधिकार आहे उमेदवार मागायचा आणि आपल्याला पक्षाकडून इथे निवडणूक लढवायला मिळावी म्हणून ते त्यांचं म्हणणं मागतायत. त्याच्यामुळे त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या. आम्ही आमच्या तऱ्हेने मागणार. जो वरिष्ठांना ज्या पक्षाची ताकद दिसेल, ज्या पक्षाचा योग्य उमेदवार दिसेल त्याला 100% महाविकास आघाडी म्हणून उमेदवारी मिळेल अशी, आणि त्या पद्धतीने आम्ही सगळेजण एकत्र महाविकास आघाडी म्हणून काम करू. 15 दिवसापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये, जिल्ह्याच्या बैठकीमध्ये ह्या सावंतवाडी मतदारसंघामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये विलास गावडेंना ह्या मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची जी भावना होती की ह्या सावंतवाडी मतदारसंघाचं नेतृत्व विलास गावडेंनी करावं म्हणून. त्यामुळे ह्या मतदारसंघाचा एकंदरीत विचार करता आम्ही सर्वजण विलास गावडे यांना महाविकास आघाडीचा उमेदवार व्हावा अशा पद्धतीची मागणी आमची आणि आग्रह असणार आहे. वाभे वैभववाडी नगरपंचायतीची सर्वसाधारण सभा वादळी झाली. विविध विषयांवरून सत्ताधारी विरोधक यांच्यात जोरदार खडाजंगी उडाली. वाभे वैभववाडी नगरपंचायतीची सर्वसाधारण सभा नगरपंचायतीच्या सभागृहात आयोजित केली होती. या सभेत शहरातील पाणी प्रश्न, गटारे, विकास कामं यावरून वादळी चर्चा झाली. सभेच्या सुरुवातीला नगरपंचायतीकडून सुरू असलेल्या विकास कामांवर विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली. विरोधी गटाचे नगरसेवक रणजित तावडे, अक्षता जैतापकर, मनोज सावंत यांनी सत्ताधाऱ्यांना कॉन्क्रिटीकरण आणि सुशोभीकरणाच्या कामातच अधिक रस असून पायाभूत सुविधांची कामं प्रलंबितच राहिली आहेत. यावेळी उपनगराध्यक्ष सावंत यांनी आम्ही केलेली विकास कामं तुमच्या नजरेस पडत नाही, शहरात अनेक विकास कामं झाली आहेत असा दावा केला. यावेळी तावडे यांनी वैभववाडी शहरातील गटाराचं काम पूर्ण कधी होणार, गटारातील पाण्याचा निचरा कधी होणार असे प्रश्न उपस्थित करत गणेशोत्सवापूर्वी गटाराचं काम पूर्ण झालं नाही तर नगरपंचायत कार्यालयाला टाळ ठोकू आणि इथंच उपोषणाला बसू असा इशारा दिला. पत्र व्यवहार करून त्यात 7 आणि 4 वर्ष आहे तुम्ही सगळ्यांवर पत्र व्यवहार चालू आहे. काय पत्र व्यवहार उत्तर काय होतं तुम्हाला? प्रोसेस पण केलेलं आहे, आता काम दिवाळीला चालू करतो. मी आवाज काय करतो आता लोकांचं मला लागू पडू. आम्हालाही वाटवता येतो. तुम्ही आवाज देण्याची गरज नाही. उत्तर चुकीचं आहे. महसूल आणि वन विभाग यांच्या माध्यमातून 1 ते 15 ऑगस्ट या कालावधीत महसूल पंधरवडा साजरा करण्यात येतोय. या पंधरवड्यासाठी कार्यालये सजली आहेत.
महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभाग यांच्या माध्यमातून महसूल पंधरवडा साजरा करण्यात येत आहे। 1 ऑगस्ट रोजी याचा शुभारंभ झाला असून 14 ऑगस्टपर्यंत हा महसूल पंधरवडा सुरू राहणार आहे। या महसूल पंधरवड्यामध्ये ज्या विविध योजना ज्या महाराष्ट्र शासनाने निश्चित केलेल्या आहेत, या योजनांचा लाभ आणि त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं असं ह्या पंधरवड्यामधील उद्देश राहणार आहे। यासाठी कालपासूनच सिंधुदुर्ग नगरीतील जिल्हाधिकारी कार्यालय पूर्णपणे सजलेलं आहे। आपण पाहू शकतो हे पूर्णपणे कार्यालय जे सजवलेलं आहे, हा जिल्हाधिकारी कार्यालयाचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, या प्रवेशद्वाराबरोबर ही सगळी सजावट केलेली आहे। जो पंधरवडा आहे महसूल व वन विभाग यांच्या माध्यमातून या पंधरवड्यामध्ये 1 तारीखपासून हा पंधरवडा सुरू झाला आहे। या दिवशी शुभारंभ आणि माझी लाडकी बहीण ही योजना सध्या महाराष्ट्र शासनाची गाजत आहे। या योजनेचा सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचवणं, त्याचा लाभ मिळवण्यासाठी प्रयत्न करणं असं राहणार आहे। तर 2 तारीखला मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण, 3 तारीखला मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या योजनेची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवणं, 4 तारीखला स्वच्छ व सुंदर माझे कार्यालय, 5 तारीखला कृषी मार्गदर्शन कार्यक्रम, 6 तारीखला शेती पाऊस आणि दाखले असा कार्यक्रम राहणार आहे, 7 तारीखला युवा संवाद, 8 तारीखला महसूल जनसंवाद, 9 तारीखला महसूल ई प्रणाली, 10 तारीखला सैनिक हो तुमच्यासाठी असा कार्यक्रम होणार आहे। तर 11 तारीखला आपत्ती व्यवस्थापन, 12 तारीखला 1 हात मदतीचा, तर 13 तारीखला महसूल कर्मचारी प्रशिक्षण, 14 तारीखला पंधरवडा वार्तालाप आणि 15 तारीखला याची सांगता होणार आहे। यासाठी हे सगळं कार्यालयाची सजवण्यात आलेलं आहे। खरं म्हणजे देशाचा खरा जर कणा कोणता असेल तर तो महसूल आहे। त्यामधूनच खरं जनतेपर्यंत जी खरी सेवा आहे किंवा ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या जातात आणि ह्या पंधरवड्याच्या निमित्तानं ह्या सर्व योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत। कार्यालय सजलेलं आहे, प्रवेशद्वार सजलेलं आहे, फुलांनी फुग्यांनी असं सगळं सजलेलं आहे। त्याच्यामध्ये विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे सुंदर अशी। ही विद्युत रोषणाई करण्यात आलेली असून सुंदर असं कार्यालय सजवलेलं आहे। मात्र हे सर्व कार्यालय सजवलेलं असताना सर्व ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचून सर्वसामान्यांचं हित होणं हे आवश्यक आहे। आपण पाहू शकतो हे सगळं कार्यालय सुंदर असं सजवलेलं आहे। हे जिल्हाधिकारी कार्यालयाची जी प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारावरची स्थिती आहे। सर्व रांगोळी सुंदर घातलेली आहे, महसूल दिनाच्या शुभेच्छा म्हणून रांगोळी घातलेली आहे आणि सर्व योजनांचे फलक सगळीकडे लावलेले आहेत आणि अशा रीतीने हा पंधरवडा साजरा केला जात आहे। खरं म्हणजे जेवढं कार्यालय सजवलेलं आहे, जेवढी रोषणाई केलेली आहे, जेवढी रोषणाई जर सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यात आली तर खरं म्हणजे हा जो महसूल पंधरवडा आहे हा यशस्वी झाला असं म्हणता येईल। सिंधुदुर्ग नगरी येथून लव माणेश्वर, कोकण 7 लाईव्ह सिटी। संसदेत भाजपचे मंत्री अनुराग ठाकूर यांनी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना जात विचारली, यावरून काँग्रेस आक्रमक झाली आहे। याचे पडसाद सिंधुदुर्गात सुद्धा उमटले। याचा निषेध करत अनुराग ठाकूर यांच्या प्रतिमेला जोडे मारत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसनं आंदोलन केलंय। भारतीय जनता पार्टीचा राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कांग्रेस पक्षाचा नहीं चलेगी, नहीं चलेगी तानाशाही, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी तानाशाही, नहीं चलेगी। मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। भाजपाच्या मनवादी वृत्तीचा अनुराग ठाकूर यांच्या वक्तव्याचं समर्थन करणाऱ्या नरेंद्र मोदींचा निषेध। लोकसभेमध्ये काँग्रेसचे भाजपचे माजी आमदार आणि विद्यमान खासदार अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधींना त्यांची जात विचारून त्यांचा जो अपमान केला त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत। राहुल गांधी यांना जात विचारून राहुल गांधींचाच नाही तर प्रत्येक भारतीयाचा, संविधानाला मानणाऱ्या प्रत्येक भारतीयाचा अपमान अनुराग ठाकूरनी केलेला आहे आणि यातली गंभीर बाब अशी आहे की अनुराग ठाकूरच्या या वक्तव्याला
देशाच्या सर्वोच्च पदावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी समर्थन करावं, एवढं याच्यापेक्षा दुर्दैव या देशाचं नाही असं आम्हाला वाटतं. आज ही मनोवादी वृत्ती जी आहे ती 21व्या शतकात अजून चालू आहे. सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, ज्योतिबा फुले, त्याच्यानंतर महामानव आंबेडकर, पेरियार असतील, प्रबोधनकार ठाकरे असतील, राजश्री शाहू महाराज असतील, यांना त्रास देणारे जे लोक होते, ज्या मनोवृत्तीचे लोक होते, ते आजसुद्धा या समाजामध्ये आहेत हेच दाखवून अनुराग ठाकूरने संसदेमध्ये दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारे सुद्धा याच प्रवृत्तीचे लोक होते. आज 21व्या शतकात सुद्धा ही प्रवृत्ती जिवंत आहे. 75 वर्ष देशाला झाली स्वतंत्र होऊन, संविधानावर हा देश चालतो, तरी सुद्धा ही मनोवर्ती वृत्ती या देशातून गेलेली नाही. ही मनोवर्ती वृत्ती देशातून गेली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अनुराग ठाकूरनी राहुल गांधींना जात विचारली. आता अनुराग ठाकूरांचं नाव, त्यांचे वडील मुख्यमंत्री होते, त्यांचं नाव होतं प्रेमकुमार धुमाल आणि यांचं नाव अनुराग ठाकूर. मग यांना कोणी जात विचारली तर आम्ही काँग्रेस पक्षाचे सुसंस्कृत लोक आहोत, आम्ही असे प्रश्न विचारणार नाही. पण अशा पद्धतीचे प्रश्न यांना जर विचारले तर यांना उत्तर देता येतील का, असा प्रश्न आहे. आम्ही काँग्रेसवाले असल्यामुळे अशा प्रकारचा जाती धर्मामध्ये भेद करणारे आम्ही लोक नाही आहोत. संविधानामध्ये आमचं हे आहे, संविधानाला आम्ही मानतो आणि त्या संविधानावर आम्ही चालतो. त्यामुळे हा देश जो आमचा आहे तो काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि पश्चिमेला अरबी समुद्रापासून पूर्वेला बंगालच्या उपसागरापर्यंत आणि हिमालयापर्यंत पसरलेला हा खंडप्राय देश आहे. या देशामध्ये अनेक जातीचे, अनेक धर्माचे, अनेक संस्कृतीचे आणि अनेक भाषा बोलणारे वेगवेगळ्या प्रकारचे लोक राहतात, वेगवेगळ्या पंथाचे लोक राहतात. सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचं काम 75 वर्षामध्ये काँग्रेसने केलं आणि ती संस्कृती काँग्रेसला टिकवायची आहे. त्यामुळे अशा जातीपातीच्या राजकारणामध्ये कधी पडत नाही आणि याचा आम्हाला विरोध आहे. आणि अशा गोष्टी जर कोण करत असेल तर त्याचा आम्ही निषेध करणार आणि तो सनदशीर मार्गाने निषेध करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत. तिलारी घाटात अवजड वाहतुकीला बंदी घालण्यात आली होती, मात्र तरीही वाहतूक सुरू असल्यामुळे कमान बांधण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे अवजड वाहतुकीला रोख बसेल असं वाटत असताना हीच कमान तोडून टाकण्यात आली आहे. कायद्याचा धाकच उरला नाही का असा प्रश्न या निमित्तानं पडतोय. दोडामार्ग तिलारी रामघाट येथून अवजड वाहतुकीसाठी कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी बंदी घातली होती, मात्र तरी देखील या घाटातून अवजड वाहतूक चालूच होती. या वाहतुकीला आळा घालण्यासाठी घाट रस्त्यावर अलीकडेच कमान बांधण्यात आली होती, मात्र ही कमान एका अज्ञात वाहनानं धडक देऊन मोडून टाकल्याचा प्रकार निदर्शनास आलाय. कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी तिलारी घाटातून अवजड वाहतूक बंद केल्याचे आदेश दिले होते, मात्र तरी देखील या घाटातून चोरी छुपे अवजड वाहतूक सुरूच होती. ही बाब लक्षात घेता तिलारी घाटात 8 फूट उंचीची लोखंडी कमान बांधण्याचं काम अलीकडेच सुरू केलं होतं, जेणेकरून 8 फूट उंचीची वाहनं म्हणजेच अवजड वाहनं या घाटातून जाणार नाहीत असा प्लॅन तयार केला होता. मात्र शुक्रवारी याच घाटातून 8 फुटापेक्षा उंचीच्या वाहनानं बांधण्यात आलेल्या कमानीला धडक देऊन ही कमान मोडून टाकण्याचा प्रकार घडलाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मार्गावरून एसटी बस जाऊ शकत नाहीयेत. मग या घाटातून एसटी वाहतूक कायमस्वरूपी बंदच राहणार असल्यानं दोडामार्ग, कर्नाटक आणि गोवा येथील प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. तिलारी रामघाट येथून एसटी बस सुरू करावी अशी प्रवाशांनी मागणी केली आहे. दोडामार्ग तिलारी रामघाट जो आहे या कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांनी अवजड वाहतुकीसाठी बंद केला होता, मात्र चोरी छुप्या मार्गाने या घाटातून अवजड वाहतूक होत होती. ही वाहतूक पुन्हा रोखण्यासाठी कोल्हापूर जिल्हा प्रशासन विभागाने या तिलारी घाटात लोखंडी कमान उभारण्याचे या ठिकाणी हे घेतलेलं मोठं पवित्र घेतलेलं आहे. या घाटात 8 फुटाची या ठिकाणी कमान मारलेली आहे आणि या 8 फुटाच्या उंचीच्या कमानीमधून 8 फुटाच्या खालच्याच गाड्या या मार्गावरून प्रवास करणार आहेत. त्यामुळे या 8 फुटाच्या जास्त उंची असलेली एसटी सेवा ही या घाटातून कायमस्वरूपी बंद होणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे आणि ही कमान उभारण्याचे काम हल्लीच 8-10 दिवसात केलेलं आहे. मात्र पाटण्या फाट्यावरून जी कमान मारली होती ही आज या ठिकाणी अज्ञात वाहनाने त्याला धडक देऊन ती कमान मोडलेली आहे. त्यामुळे या कमान मारून देखील या घाटातून अवजड वाहतूक सुरू आहे. तर याला आळा घालणार आहे कोण हे आता पाहणं औचित्य ठरलेलं आहे. कोकणसात लाईव्हसाठी दोडामार्ग, गहू परब.
ग्रामसेवक कार्यालयीन वेळेत येत नसल्यानं नागरिकांची कामं खोळंबली आहेत. शासन निर्देशानुसार सर्व ग्रामसेवकांना बायोमेट्रिक हजेरी बंधनकारक करावी, याबाबतची अंमलबजावणी तात्काळ करावी या मागणीसाठी सावंतवाडी निरवडे येथील गावडे यांनी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. सिंधुदुर्ग नगरी खरं म्हणजे या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, त्यानंतर जिल्हा परिषद असं सर्व आहे. या ठिकाणी आंदोलनं बरीच होत असतात. मात्र आत्ताचे जे आंदोलन आहे ते थोडंसं वेगळं असं आंदोलन आहे. या ज्या आंदोलन करत आहेत, ज्या उपोषणाला बसलेल्या आहेत, त्या श्रीमती गावडे यांचं म्हणणं आहे की जे ग्रामसेवक आहेत आणि ग्राम विस्तार अधिकारी यांना बायोमेट्रिक पद्धत सुरू झाली पाहिजे ग्रामपंचायतीमध्ये, असं त्यांची मागणी आहे. आणि त्यासाठी त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. त्यांचं निश्चित काय म्हणणं आहे आणि काय त्याच्यावर त्यांना तोडगा निघतो हे आपल्याला बघायचं आहे. मात्र त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण त्यांच्याकडूनच समजून घेऊया. काय म्हणणं आहे तुमचं? काय? माझं नाव श्रीमती गावडे, मी निरवड्याची रहिवासी आहे. मी 26 जानेवारीला उपोषण केलं होतं आणि तिथे मला सीओने पत्र दिलं होतं की या गोष्टी बायोमेट्रिकच्या हजेरीची बंधनकारक आहे आणि आम्ही ती अंमलबजावणी केली, पण अद्यापही त्यांनी अंमलबजावणी केली नाही. या विषयासाठी मी आज इथे उपोषण करत आहे. म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवकांना बायोमेट्रिक पद्धत सुरू करावी आणि ती त्यांनी सुरू करतो असं सांगितलेलं, मात्र ती अजून सुरू झालेली नाही. आणि जर समजा त्यांनी अजूनही सुरू केलं नाही तर तुम्ही काय पुढचं काय पाऊल राहील तुमचं? मी त्यांना आजच्या पत्रामध्ये कळवलं आहे की माझं हे आंदोलन आहे हे मी बेमुदत ठेवणार आहे. जोपर्यंत मला पत्र मिळणार नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही. यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत ह्याच्यावर अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आपण इथून जाणार नाही. हे उपोषण आपलं कायमस्वरूपी राहील आणि ज्यावेळी ह्याचा प्रत्यक्ष निर्णय होईल त्याचवेळी मी इथून जाईन, असं त्यांचं म्हणणं आहे. कोकण 7 लाईव्हसाठी लहू महाडेश्वर, सिंधुदुर्ग नगरी. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांचा वाढदिवस जिल्हा बँकेत साजरा झाला. आमदार निरंजन डावखरे यांची विशेष उपस्थिती होती. पाहुयात हे बर्थडे सेलिब्रेशन. मध्ये 437 ग्रामसंघ आहेत आणि या सगळ्या ग्रामसंघांच्या खाली 20-20 बचत गट आहेत आणि जवळजवळ प्रत्येक ग्रामसंघाकडे 2 ते 3 लाख रुपये नाही, आता तर कंडे 5-5 लाख रुपये प्रत्येक ग्रामसंघ, त्याच्यापेक्षा जास्त पैसे त्यांच्याकडे. एक मोठे पैसे आहेत त्यांच्याकडे, 20-25 कोटी रुपये दरवर्षी त्यांना मिळतात. आणि हे जर पैसे नीट जर युटिलाइज करायचे असतील तर त्यांना जिल्हा बँकेची साथ पाहिजे आणि जिल्हा बँक बरोबर असेल तरच करू शकतो. अदरवाईज धंदा करण्याच्या नावाखाली ज्या प्रायव्हेट बँका जिल्ह्यामध्ये आल्या आहेत त्या सगळ्या प्रायव्हेट बँका त्यांना नाडणार आहेत आणि एक मोठा भयावह परिस्थिती, म्हणजे जो आपल्या जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे की प्रायव्हेट फायनान्स कंपन्यावर आम्हाला लुटतात आमच्या सगळ्या ग्राहक, तशा प्रकारची लूट या महिला बचत गटांची होणार आहे. त्यामुळे वेळीच काळजी घेऊन आम्ही 300 मायक्रो ATMs घेतले आहेत आणि पुढे आम्ही त्या संदर्भातलं ऍप सुद्धा आम्ही डेव्हलप केलं. म्हणजे डिजिटल विषयामध्ये टोटल फोकस भविष्यातला हा मायक्रो फायनान्स करणार आहे. छोट्या छोट्या काम करणाऱ्या मच्छीमार महिला आहेत, या रस्त्यावर मच्छीमारी करतात, त्यांची काय रिक्वायरमेंट असते एक पण रोजची 2 ते 3,000-5,000 रुपयाची रिक्वायरमेंट असते. जो भाजीवाला असतो तो बेळगावच्या दलालाकडनं खरेदी करतो, त्याची हेच यामध्ये खरं म्हणजे उपयोगी पडलेलं आहे. त्यांनी ह्या सगळ्या बँकेची ग्रोथ होण्यासाठी खूप मोठी मदत केलेली आहे. मी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अशा नवीन कल्पना प्रॅक्टिकली राबवण्याची शक्ती तुम्हाला तुमची ग्रामदेवता
देऊ अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ही जिल्हा बँक या जिल्हावासियांची आहे, या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसाची आहे, या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याची आहे, या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य व्यापाऱ्याची आहे, या जिल्ह्यातल्या महिलांची आहे, या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्याची आहे. आणि म्हणून त्या प्रत्येकाच्या आयुष्यातल्या प्रत्येक पावलामध्ये आपलं काहीतरी योगदान असलं पाहिजे. प्रत्येकाच्या या सगळ्या वाटचालीमध्ये जिल्हा बँक निश्चितपणे प्रत्येक ठिकाणी असली पाहिजे, याच्यासाठी आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून आम्ही आता ग्राहकापर्यंत जाण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आतापर्यंत ग्राहक बँकेत येत होता, परंतु या पुढच्या काळामध्ये जिल्हा बँक या जिल्ह्यातल्या प्रत्येक ग्राहकापर्यंत पोहोचेल. आणि म्हणून डोअरस्टेप बँकिंगचं काम आपण या ठिकाणी सुरू करतोय. उद्या 13 ऑगस्टला बँक सखी ही जी संकल्पना आहे, या महाराष्ट्रात नव्हे तर या देशामध्ये पहिली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे की जी बँक सखी संकल्पना त्या ठिकाणी राबवणार आहे. आम्ही ज्यावेळी परवा नाबार्डकडे जवळपास 200 कोटीपेक्षा जास्त रक्कम हे 24% 36% व्याज दराने प्रायव्हेट फायनान्स कंपन्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यात वितरित केली गेली आहे. मागची 2-3 वर्ष हे जे जाळं आहे, हे जाळं त्या लोकांनी पेरलेलं आहे आणि याचे दुष्परिणाम पुढच्या 2 वर्षांमध्ये या जिल्ह्यात दिसायला लागतील. आणि आमची सर्वसामान्य जी मंडळी आहे ती त्या व्याजाच्या ओझ्यामध्ये भरडली जातील. आणि त्याच्यातनं जर वाचवायचं असेल तर जिल्हा बँकेला आता या बाबतीमध्ये पाऊल उचलावं लागेल. आणि म्हणून तुम्ही आम्हाला मान्यता द्या अशा प्रकारची त्यांना विनंती केली. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की या डोअरस्टेप बँकिंगच्या माध्यमातून, या मायक्रो फायनान्सच्या माध्यमातून आपण या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी निश्चितपणे काम करू. आणि या सगळ्यामध्ये म्हणजे संचालक मंडळ नेहमी प्रत्येक निर्णयामध्ये माझ्यासोबत असतो. माझ्यासोबत काम काही चुका होत असतील तर निश्चितपणे ते प्रत्येक वेळी त्या ठिकाणी सुधारणा करण्यासाठी सूचना करतात. आम्ही सगळेजण ते स्वीकारतो आणि पुढे जातो. या सगळ्यामध्ये मागच्या 2-2.5 वर्षांमध्ये आम्ही कर्मचारी म्हणजे सगळ्या सहकाऱ्यांना खूप त्रास सुद्धा दिलाय की बाबा रात्रंदिवस काम करा, खूप मेहनत करा. त्यांच्या घरातले सुद्धा त्यांना विचारत असतील की बँकेकडे तुमचे एवढा वेळ काम करताय, तुमचा पगार दुप्पट झाला की काय असं विचारत असतील. परंतु आपल्याला खरंच भवितव्यासाठी आणि आपल्या बँकेच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपल्याला सगळ्यांना खूप चांगलं काम केलं पाहिजे. थोडीशी मेहनत अजून 1-2 वर्ष जर आपण केली तर निश्चितपणे मला खात्री आहे की या जिल्हा बँकेबरोबर स्पर्धा करण्याची हिंमत कुठलीही बँक या जिल्ह्यात येऊन करू शकत नाही. नॅशनलाइज बँक सुद्धा करू शकत नाही याची मला खात्री आहे. आणि तो पाया आपल्याला या ठिकाणी रचायचा आहे. त्या पायाचे दगड आपल्याला रचायचे आहेत आणि ते चांगले असले पाहिजे, तो पाया मजबूत असला पाहिजे. याच्यासाठी आपण सगळेजण काम करतोय. सगळेजण त्या बाबतीत मला सहकार्य करतात याची मला खात्री आहे. आणि म्हणून या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण जे सगळ्यांनी मला आशीर्वाद दिले, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, त्या शुभेच्छांचा स्वीकार करतो. असेच आशीर्वाद सहकार्य कायम तुमच्या सोबत राहावं अशा प्रकारची अपेक्षा करतो. आणि या सगळ्या भविष्यातल्या वाटचालीमध्ये परमेश्वराने या जिल्हावासियांची सेवा करण्याची अधिक संधी देऊ अशा प्रकारची प्रार्थना करतो. सर्व नेते मंडळी आदरणीय प्रभाकरजी सावंत साहेब सुद्धा या ठिकाणी आले, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. मला प्रत्येक वेळी म्हणजे लहानपणापासून जेव्हा राजकारणामध्ये मी काम करतोय, समाजकारणामध्ये काम करतोय, तेव्हा पक्षाचा वरिष्ठ हे कायम नेहमी आमच्या सोबत माझ्या सोबत राहिले, त्यांनी नेहमी साथ दिले. आता सुद्धा भारतीय जनता पार्टी म्हणून काम करत असताना मागच्या जवळपास 6 वर्षांमध्ये निश्चितपणे भारतीय जनता मला सहकार्य केलं. आदरणीय राणे साहेब असतील, आदरणीय चव्हाण साहेब असतील आणि जिल्हाध्यक्ष म्हणून प्रभाकरजी असतील, अतुलजी असतील, या सगळ्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य केलं. त्यामुळे मी त्यांचा ऋणी आहे. आणि आदरणीय आज गायकवाड साहेब सुद्धा या ठिकाणी आले, त्यांचं सुद्धा सहकार्य बँकेच्या वाटचालीमध्ये या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे असेल. जिल्हा म्हणून निश्चितपणे ते कार्यरत असतातच, परंतु आपण सगळ्यांनी मिळून वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मंडळींना बँकेच्या या कामकाजामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे अशा विचाराचा मी आहे. वाटा मोठा असताना बँकेच्या माध्यमाने फार चांगली नोंदणी आणि फार चांगल्या प्रमाणात मतदान निघालं, त्यासाठी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. दळवी साहेबांच्या माध्यमाने अतिशय चांगल्या योजना आहे. मगाशी त्यांनी जी महिलांसाठी योजना आता आपल्या समोर मांडली, खरं तर त्यांचं कौतुक करतो, कारण काळाचे पाऊल हे कुठल्या दिशेने चाललेत हे त्यांना निश्चितपणे कळतं असं मी मानतो. कारण राज्य शासनाने लाडली बहीण योजना ही घोषित केला आणि त्याच्या मागोमाग ही योजना बँकेच्या माध्यमाने येत असताना खऱ्या अर्थाने विकासाची गंगा ही घरोघरी गेली पाहिजे, हा या दृष्टिकोनाने हेतू होईल, असं साध्य होईल असं मला वाटतं.
दळवीसाहेब पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि सांगतो किंजवडे खालची वाडी साकव वर्षानुवर्षे मागणी करूनही दुर्लक्षित आहे। इथून चालणं धोकादायक असल्यानं युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी उपोषणाचा इशारा दिलाय। देवगड येथील किंजवडे खालची वाडी ते बाईतवाडी कदमवाडी जोडणारा अन्नपूर्णा नदीवरील साकव गेली 10 वर्ष नादुरुस्त अवस्थेत आहे। हा साकव धोकादायक बनलाय। गेली 5-6 वर्ष गावातील शेतकरी पावसाळ्यात शेतात जाण्यासाठी आणि पलीकडील बाईतवाडी कदमवाडीच्या संपर्कात राहण्यासाठी याच साकवाचा उपयोग करतात। ग्रामस्थांनी या ठिकाणी श्रमदानातून पारंपरिक पद्धतीनं बांबू पोफळीच्या सहाय्यानं या साकवाची तात्पुरत्या स्वरूपाची डागडुजी केली आहे। ग्रामस्थांची याच साकवावरून ये-जा सुरू असते। साकवाच्या ठिकाणी कायमस्वरूपी छोटा पूल मंजूर करण्यासाठी ग्रामस्थांकडून अनेकदा मागणी केली आहे, मात्र शासनानं याबाबत ठोस भूमिका घेतली नाही। त्यामुळे काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी 15 ऑगस्टला उपोषणाचा इशारा दिलाय। कोकण रेल्वेचे 2 भाग मधल्या कालावधीमध्ये झाले। आता ते रोहा आणि रोहापासूनची पुढची रेल्वे, त्याच्यामुळे कोकण रेल्वे कॉर्पोरेशन त्या कालावधीमध्ये करावं लागलं। भाग भांडवल उभं राहिलं। त्या भाग भांडवलामध्ये केंद्र शासनाचा 51% हिस्सा, महाराष्ट्राचा 22% हिस्सा, कर्नाटक राज्याचा 15% हिस्सा, गोवा आणि केरळ राज्यांचा 66% हिस्सा, अशा हिस्सातून कोकण रेल्वे कॉर्पोरेशन त्या कालावधीमध्ये तयार झालं। आणि त्याच्यामुळेच कोकण रेल्वेला वेगळी स्वायत्तता नसल्यामुळे कोकण रेल्वेच्या वरती असलेलं 3200 कोटी रुपयाचं कर्ज, 2037 कोटी रुपयाची इक्विटी, त्यामुळे कोकण रेल्वेच्या विकासाला प्रचंड प्रमाणावरती मर्यादा येतात। माझी आज सभागृहाला विनंती आहे, रेल्वे मंत्रीचे मोस्ट सेन्सिबल रेल्वे मिनिस्टर ऑनरेबल हियर आय विल अर्ज अपॉन हिम की कोकण रेल्वेचं हे मर्जन म्हणजे विलिनीकरण हे भारतीय रेल्वेमध्ये त्या ठिकाणी व्हावं किंवा स्वतंत्रपणाने रेल्वेचा एक वेगळा विभाग कोकण रेल्वेच्या साठी त्या ठिकाणी तयार करावा। त्याच्यामुळे त्याचा योग्य तो फायदा कोकणाच्या पुढच्या या संबंध परिसराला निश्चितपणे होऊ शकतोय। वैभववाडीत भाजपनं ठाकरे सेनेला जोरदार धक्का दिलाय। ठाकरे सेनेचे शहर प्रमुख शिवाजी राणे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश केलाय। आमदार नितेश राणे, आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत त्यांचा प्रवेश झाला। लोकसभा निवडणुकीनंतर भाजपात पुन्हा इनकमिंगला सुरुवात झाली आहे। वैभववाडीत ठाकरे शिवसेनेच्या शहर प्रमुखांनी सेनेची साथ सोडली आहे। राणे यांनी भाजपचं कमळ हाती घेतलंय। राणे यांच्या सोबत सुधाकर आत्माराम शिर्के, सुहास राणे, धनंजय राणे, हर्षल मोरे, सुनील मोरे, समाधान रावराणे यांनी भाजपात प्रवेश केला। कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, प्रमोद रावराणे, नासिर काझी, भालचंद्र साठे, अरविंद रावराणे, दिलीप रावराणे, जयेंद्र रावराणे यांसह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते।
माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. मनीजीचा वाढदिवस आणि मनीष दळवी ही ओळख आणि राणे कुटुंबाबरोबर असलेली त्यांची निष्ठा आणि जवळीक याच्याबद्दल मला वेगळं काय सांगण्याची गरज नाही. पण आज सिंधुदुर्ग बँकेचा कारभार करत असताना गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये जी अपेक्षा राणे साहेबांनी सिंधुदुर्ग बँकेच्या अध्यक्षाकडून ठेवलेली ते एका उंचीवर सिंधुदुर्ग बँकेला आपण घेऊन चला. आज 3 वर्ष जेव्हा आम्ही मागे पाहतो तेव्हा राणे साहेबांच्या विचारातून बँक कशी चालते याचं तंतोतंत पालन आमच्या मनीष दळवींनी केलेलं आहे. याबद्दल खरंच मला खूप अभिमान आहे. अतिशय संयमी आणि शांत डोक्याने काम करणारे आमचे अध्यक्ष आहेत. आत्ताच गाडीमध्ये मी आणि बानोलीकरजी त्यांच्या ह्या गुणाबद्दल चर्चा करत होतो. ते बोलत होते की नितेशजी तुमच्या स्वभावाच्या अतिशय विरुद्ध स्वभाव त्यांचा आहे. तुम्ही बोलून अंगावर जाऊन आक्रमकता दाखवून सगळं मोकळं करता. पण मनीषजी शांत राहून कधी काटा काढतात. हा काटा निघालेल्या लोकांना पण कधी उशिरा कळतो अशा स्वभावाचे आमचे मनीष दळवी आहे. म्हणून खूपदा मला वाटतं की बाबा मनीषजी शांत आहे, संयमित पद्धतीने काय एवढं शांत आहे. मी त्याला बोलत होतो थोडं काहीतरी माझ्या स्पीडने आपण चाललं पाहिजे. पण निकाल आल्यानंतर मला कळतं की त्यांची शांतता तेव्हा का होती आणि ती वादळा अगोदरची शांतता होती हे आता मला कळत चाललेलं आहे. त्यांचं भविष्य अतिशय उज्ज्वल आहे. मी काय त्यांच्या नावापुढे हेच पद लागणार तेच पद लागणार असं कधीच म्हणणार नाही. पण राणे साहेबांचे वाक्य मला नेहमी आठवतं. ते मनीषजींना अतिशय व्यवस्थित पद्धतीने म्हणजे सूट होतं. राणे साहेब नेहमी म्हणतात ते कर्तृत्व माणसाच्या मागे नेमून पळत येतात आणि कर्तृत्व हे मनीषजींच्या मध्ये असल्यामुळे निश्चित पद्धतीने पर्यटकांच्या मागे येतील एवढं ठाम विश्वास आहे. आणि एवढं काही त्यांच्या बरोबर झालं असल्यामुळे किंवा त्यांचा राजकीय प्रवास बघितल्यानंतर मला विश्वास आहे ते येणाऱ्या भविष्यामध्ये प्रत्येक पद प्रत्येक जबाबदारी ते निश्चित पद्धतीने पार पाडतील एवढा मला ठाम विश्वास आहे. जर म्हटलं तर मनीषजींबद्दल बोलायला गेलं तर तातडीच बोलू शकतो. पण आता रत्नागिरीला ह्याच्यानंतर जायचं आहे म्हणून आमच्या मनीष दळवीजींना माझ्याकडून माझ्या कुटुंबाकडून आणि माझ्या सगळ्या सहकार्यांकडून मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीने तुमचा जो मूळ स्वभाव आहे त्याच्यामध्ये 1% बदल आणू नका. तुम्हाला बघितल्यानंतर आमच्यासारखे गरम डोक्याची पण लोक शांत होतात. म्हणून तुमच्यासारखा सहकारी आम्हाला भेटला हे माझ्यासाठी निश्चित पद्धतीने ताकद करून देण्याची गोष्ट आहे. तुम्ही आज तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज हे जे काय हॉल हळूहळू भरत चाललेला आहे म्हणजे ही हात परत तुमचा खरा आशय आहे. ही तुमची खरी संपत्ती आहे. माणसाकडे असलेली वापरलेली गाडी घातलेल्या कपड्यांपेक्षा त्याला प्रेम करणारी माणसं हीच त्याची खरी संपत्ती असल्यामुळे आज तुम्ही हे जे काय हळूहळू तुम्ही तुमची लोकप्रियता वाढते. तुमचा एक सहकार्य म्हणून मला तुमच्याबद्दल निश्चित अभिमान आहे. अशाच पद्धतीने लोकांना जोडत जा. राणे साहेबांच्या विचारांवर आपण या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक विकसित जिल्हा बनवण्याच्या दृष्टिकोनातून आपली जिल्हा बँक असेल विविध पदांचा वापर करून आपल्या जिल्ह्याला राज्यामध्ये एक क्रमांक आणण्याचं काम आपण सगळेजण आपल्या पद्धतीने करूया एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. अवजड वाहतुकीची तोडली कमान. कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलीनीकरण करा, सुनील तटकरेंची मागणी. वाढदिवसानिमित्त मनीष दळवींचं नितेश राणेंनी केलं भरभरून कौतुक. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. धन्यवाद.